हा मम्मीने काय पोच दिल्या ना ती व काय स्माइल आणि मी बघ अजिबात मी काय असतच नाही आणि ड्रेस बघ माझं काय होत झगामगा केला झगामगा म्हणजे ऐकत नव्हतो आम्ही दोघं. चप्पला पण मोजडी होते मोजडी आणि ते पण खतरनाक तेव्हा ना लग्नात बाहेर पडत होते मी. तर हे बघ विनय पण हा काका वहिनी ठेवा हसणार नाही तर काय गळ दाबून टाकायचं ते म्हणून हसतोय तो. ज्यांना सैलाब अक्षरशः लोटलो होतो लग्नात. खुश नव्हते काय मी असं काय दिसतं असं काय मला धरून बांधून लग्न केलं काय जबरदस्ती. किसोलय मोठो कापल्या ना तिने खाऊचा या बघ कसला आता लय भारी दिसतात शेंगे बटाटे. शाबाश वाचव रे वाचव वाचव. मस्त भाजला एका चांगल्या. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी थंबनेल बघून आमच्या लग्नात जे इलेले आहात त्यांचा आहे स्वागत हा. आणि आलेल्या मंडळीने जेवल्याशिवाय जाऊ नये जेवण आता दीपाली हे बनवून घेणार. तर मंडळी लय जणांचे कमेंट होते, मस्करीचा विषय जाऊ देत. तर मंडळी लय जणांचे कमेंट्स होते की तुमच्या लग्नाचा अल्बम दाखवा आणि तुमच्या लग्नाबद्दलची माहिती सांगा, म्हणजे तुमच्या लग्नाबद्दल लग्न कसं झालं वगैरे ते सर्व सांगा. तर आम्ही मागच्या Q&A आम्ही तर सांगितलं होतं आमचा अरेंज मॅरेज झाला वगैरे. तर त्याच्यावरती पण होते तुम्ही लग्नाचा अल्बम दाखवा तर हां किंवा व्हिडिओ दाखवा. तर तेव्हा आम्ही आमचा अश्मयुगात आमचं लग्न झाला होता त्यामुळे थंय हे नव्हते व्हिडिओग्राफी वगैरे काय नव्हता. इंस्टाग्राम सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग नव्हतो. आणि आता अल्बम फोटो बिटो आहात मस्त अगदी आम्ही काढलो फोटो वगैरे ते सर्व आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत. सर्व आमचं लग्न कसं झाला, लग्नात काय काय पदार्थ होते, जेवका काय स्वीट होती, ती माणसं होती, कोण कोण आमच्या लग्नात गेले होते नातेवाईक, तर सर्व आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत. त्यांचे फोटो दाखवणार आहोत, आठवणी आता परत एकदा ताजे करणार आहोत त्या निमित्तान. तर आलेल्या मंडळीने जेवल्याशिवाय जाऊ नये. मंडपाच्या डाव्या साईड का जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर आता डाव्या साईड का जाऊया, काय व्यवस्था केलेली आहे ते बघूया. हा म्हणजे काय व्यवस्था चालू आहे जेवणाची ते बघूया. माका जेवण बनव जावचा तुमका अल्बम पण दाखवचा लग्नाचं. तर त्याच्या आधी लय जणांचे प्रश्न असतात की क्युअर स्किन चे प्रोडक्ट वापरल्यामुळे फरक पडता की नाही. तर स्किनचे प्रोडक्ट वापरायच्या आधीच बिफोरचे फोटो टाकीन आणि आता तर तुम्ही बघताच माका तुम्हीच ठरवा की फरक पडता की नाही. तो असं नाही की प्रोडक्ट लावल्यानंतर 10 दिवसात तुमका फरक पडत असो. तर तुम्ही कंटिन्यू हे प्रोडक्ट वापरू होय. त्याचबरोबर त्यांचे डाएट टिप्स ते देतात जे ॲपमध्ये ते पण फॉलो करायचे. मी करते म्हणून माका लय फरक पडलं. त्याबरोबर पाणी भरपूर प्यायचा, म्हणजे हे सगळं तुम्ही फॉलो केलात ना तर तुमका रिझल्ट चांगलं भेटतात. क्युअर स्किनचे प्रोडक्ट यूज करते त्यामुळे माका पिंपल्स जरी येले तरी तेवढा माका टेन्शन येत नाही, कारण ते जातात वगैरे येते तरी डाग रवत नाही त्याच्यात. तर ह्यांचे जे प्रोडक्ट आहेत ना क्युअर स्किनचे ते मागवायचे एकदम इझी आहे. क्युअर स्किनचा ॲप हा जर तुम्ही प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकता, नाहीतर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊ आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन करू, त्याने पण तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा ॲपमध्ये, म्हणजे तुमका OTP येईल आणि ॲप चालू होईल. जसं नॉर्मली बाकीच्या ॲपमध्ये होता तसंच. त्यानंतर तुमचे जे स्किनचे काय प्रॉब्लेम असतील ते तुमका विचारतील, तुमचे फ्रंट फोटो आणि साईड फोटो मागतील ते द्यायचे. त्यासोबत तुमचे जे काही स्किनचे प्रॉब्लेम असतील ते ॲनालाइज होऊन तुमचा किट कस्टमाइज होऊन येईल. आणि ह्या किटची एकदम फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे. आणि ह्या प्रोडक्ट गेल्यानंतर असं नाही की तुमका एकदा प्रोडक्ट लगेच ती विसरून जाते. तर दर आठवड्यात त्यांचं एक फॉलोअप असता, महिन्यातनं एकदा स्किनचा चेकअप असता. तर त्यांना पण कळाल की तुमच्या स्किनमध्ये इम्प्रूव्हमेंट हा की नाही. तर माझा ह्या 2100 रुपयाचा किट आहे, ह्याच्यात 5 प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते खायचे ते. ह्यो फेस वॉश हा प्युअर स्किनचं. त्याच्यानंतर ही त्यांची सनस्क्रीन आहे आणि ह्याच्यामध्ये ही बघा ही माका खूप पिंपल्स होते त्याच्या पिंपलसाठी क्रीम दिलेली. आणि हे मॉइश्चरायझर, त्याचबरोबर हे गोळ्या पण जे स्किन रिपेअरसाठी होत. तर हे 5 प्रोडक्ट आणि 98% लोकांका ह्या किटमुळे 3 ते 4 आठवड्यात फरक पडलेला. हा किट हा डर्मॅटॉलॉजिकल टेस्टेड आहे, त्याचबरोबर डॉक्टर सर्टिफाईड आहे, त्याच्यामुळे ह्याचं काहीच साईड इफेक्ट नाही. तसंच त्यांच्या ॲपमध्ये डाएट टिप्स पण दिले जातात, ते तुम्ही फॉलो करू शकता, म्हणजे तुमका बेटर रिझल्ट मिळाल. आणि तुम्ही आमचं कुपन कोड यूज केलात फॅमिली 100 तर तुमका 100 रुपयाची सूट मिळून जाईल. तर म्हणजे तुम्ही कुठच्या डर्मॅटॉलॉजिस्टकडे गेला तर तुमका 500 रुपये कन्सल्टेशन फी द्यायचीच पडता. पण ह्यांच्या ॲपमध्ये कन्सल्टेशन एकदम फ्री आहे, म्हणजे काहीच चार्जेस नाही. तुम्ही घर बसल्या ॲप डाउनलोड करून तुमच्या स्किनचा चेकअप करून घेऊ शकता. ह्या किटमधलं माझं फेवरेट हो फेस वॉश हा, जो फोम टाईप हा, जो रात्रीचं मी रोज लावते तोंड धुते ह्याने. आणि फेस वॉश लावून झाल्यानंतर चेहरा धुतल्यानंतर मी हे मॉइश्चरायझर लावतोय.
तुमका लावून दाखवते. एकदम ह्या मॉइश्चरायझर लावला ना की चेहरा एकदम हायड्रेट राहता आणि जास्त पण घेऊची गरज नाही, एकदम जेल टाईप हा. बाकीचे मॉइश्चरायझर असे क्रीम टाईप असतात, यांचं जेल टाईप आहे मस्तपैकी. तर चला जेवण बनवचा, तुमका अल्बम पण दाखवचा. क्यूअर स्किनचे प्रोडक्ट नक्की मागवा आणि वापरून बघा. झाली की नाही तयारी? हो चालू आहे. तर हाय कांदा खोबरा दीपालीने भाजल्या ना, शेंगे बटाटे कापून ठेवल्या ना, आणि हे स्टफिंगसाठी आहे ना. ह्या सर्व स्टफिंगसाठी. हे स्टफिंगचे कोलंबी तिथं आहे सुकी घालूसाठी, आपले सुकी म्हणजे सांबारासाठी, शेंगा बटाट्यासाठी, आणि ती 2 पापलेटा. तर बहुतेक हे आता रेडी झालेला सर्व. हे कापणार ना नंतर? हां ओके ओके. तर जिया आहे आता क्लास असून हिला मम्मीची मदत करूसाठी. हा बघा माझा पोरग आहे. हे बाबा खारट करून टाकशे. तर मंडळी आहे आता दीपालीने फोडणी घातल्या ना कोलंबीसाठी, म्हणजे सांबारासाठी. आपलं मालवणी भाजको मसालो टाकल्या ना, आणि ह्याच्यात जबरदस्त 2 चमचे घातल्या ना, भरभरून टाकल्या ना, आणि ह्याच्यात आता शेंगे आणि बटाटे घालणार, आणि त्याच्यात कोलंबी. आई शपथ ह्या असा लागता ना, लय भारी लागता. ह्या चांगलं मसाला भाजून घेतल्या ना तेलात परतून, आणि आता त्याच्यात शेंगा टाकता, आणि त्याच्यानंतर शेंगे बटाटे. शाबाश. हे हयले शेंगे. हा हे साऊथ इंडियन आहे, ते इंडियन नाही आहेत ते. काय येतं आता पाणी टाकलंय ना, आणि आता मस्त शिजवून स्टफिंगची कोळंबी बनवण्यासाठी हे दीपाली तयारी करता. लसूण टाकल्या, त्याच्यानंतर कांदो टाकणार, कांदो टोमॅटो आणि कोथिंबीर नंतर. बरोबर ना? हां शाबास. कोलंबी कट करून घेता स्टफिंगसाठी, एकदम बारीक करून घेणार, आणि ती शिजवून घेणार एकदम खेम्यासारखी. अगदी खेमो बनवणार, कोलंबी खेमो. तो आतमध्ये पापलेटात भरणार आणि मस्तपैकी भाजून घेणार पापलेट. शाबाश. जिया जिया आमचा इंग्लिशचा ना गुरु आहे, महागुरु. कांदो टोमॅटो लसूण मस्तपैकी मसाल्यात भाजून घेतले ना, आणि आता त्याच्यात किमा टाकता बारीक केलेलो कोलंबी, हळद, लिंबू आणि काय लावलेलं मीठ लावलेली कोलंबी ह्याच्यात टाकून मस्तपैकी खिमो बनवून घेता, आणि हो खिमो आणि स्टफ करणार, पापलेटात भरणारा. तर आता हे सांबाऱ्या कड इलो, आणि त्याच्यात मीठ टाकल्या ना, आणि आता त्याच्यात वाटाप टाकीत, म्हणजे एकदम करेक्ट कार्यक्रम झालो. हां शिजले, करेक्ट शिजलेत एकदम. अरे शिजले एकदम. आता जरा त्याच्यात वाटाप टाकल्या, आणि एक जरा उखळा बारीक करून एक उखाळू काढून घेतली, आणि काय झालं कांदा खोबऱ्याचा ह्या वाटाप. हा स्टफिंग आता ह्या रेडी झाला, तुम्ही बघू शकता. आता ह्या स्टफिंग पापलेटमध्ये भरणार दीपाली. स्टफिंग तर रेडी झाला, जरा थंड होऊ दे स्टफिंग, नाही तर दीपालीचा हात भाजा. पण व्हिडिओ बघतील ते तुझं आगुळ मागणार, बोलतील आमका पण हे आगुळ द्यावा म्हणून, पण आमची शाखा कुठेही नाही. तर आता हे आगळ लावून झालो, आणि स्टफिंग पण ते रेडी आहे. तर जरा थंड होऊ देत, आणि हे जरा आगळात मुरू देत, नंतर मग फ्राय करून आम्ही घेतो. बाकीचं सर्व ऑलमोस्ट झालेला, कुकर ते लागलेलो, आणि कोलंबी का पण ते कड येता सांबार याचा. तर मंडळी आहे आता स्टफिंग भरूचं काम चालू आहे दीपालीचा. हा बघा किसोलाय मोठो कापल्या ना तिने. तो फिश फ्रायचो मसालो तो ओलो करून दीपाली त्याच्या अंगाका लावता, आणि त्याच्यानंतर रवा आणि पिठात लोळसवणार आणि भाजून घेणार मस्तपैकी. आता भरलेला पापलेट दीपाली फ्राय करून घेता. शाबाश. तेल भरपूर टाकलंय ना आज, त्यामुळे जरा तेल जास्त टाकलंय ना दीपाली.
कोलंबीचा सांबार आहे रेडी झालेला आमचा. जरा पातळ ठेवला भाताबरोबर, नाही तर भाताबरोबर दुसरा काय बनवलेला नाही. दीपालीने दुसऱ्या पापलेटमध्ये पण स्टफिंग भरून घेतल्या ना. ही काय येत बाहेर कसं काय लागून जातं उठा. तेल बी अंगार उडत नाही बाबा. हनुमंत वाचव रे, वाचव. हा मस्त भाजला एका साईडने, एकदम क्रिस्पी झाला ना. तेल व्यवस्थित टाकला म्हणून तर सगळीकडनं भाजला. लय टाकलं तेल, माका नको. तुम्ही काय एअर फ्राय या ना कमी तेलात टाकलेला ना. कमी तेलात. हा माझा जेवण आणि हा या पापलेट भाजून झालेला. तर मी आणि आमचा जिया आम्ही दोघं मिळून खाणार आहोत. आणि दुसरा राहुलेला हा आता कोलंबी की कोलंबी घेतलाय. शेंगा पण टेस्ट करून बघा. शेंगा चांगले शिजले चांगले ना, शिजले मस्त. लिंबू पेत आहे आणि आहे स्टार्ट करतोय. वा स्टफिंग आणि हे बघ. वा काटे बघून खावा. आज पापलेटच खाणार आहोत. आणि फ्रेश होता पापलेट. या काटे बघा. आज असं वाटतं हॉटेलातच हवं असं. आयुष्यभर गरम आहे. भात कोण जेवणार तो? या काय स्टार्टर हा काय तुमचं यो स्टार्टर भात नाही सर, चपाती पण काही टाकलं. भावग्या आहे आमचा इलेला असा शाळेतून, आणि जिया आमचा शाळेत जाता जेवण बिवून तयारी करून. आणि भावग्या आहे जेव बसला अक्का पापलेट घेऊन. ह्या बघा पापलेट घेतल्या. नाही तू आणि मम्मी आणि मी आणि जियान ह्या पापलेट ह्या घुसकाट केलं. ह्या पापलेट ह्या बघा. वाटलं की पिठी भात असेल म्हणून मी वैतागून आलेली. आणि तू शॉकिंग झालं बघून. मला भूक लागली. पापलेट बघून भूक लागली. ढेकर बघ केवढं इलो आतो. हे कट करा. नाही कट करणार आहे मी. 3दा भात घेतलाय. मजा चिली जेवकास जिया का आता सोडूक जाऊचा माकाच. जा तू केस बेस विंचार तोपर्यंत मी आता सोडू. पप्पा ही माझं लग्नाचं म्हणजे आमच्या दोघांच्या लग्नाचं अल्बम लवकर तो कपाटात ठेवलेला होतो. तो शोधूचो लागलो अक्षरशः. खय तो माहित नव्हतो. तो शोधून आता काढलं. आणि आम्ही पण लय वर्षांनी बघणार आहोत. मला वाटतं 4-5 वर्ष किंवा 5-6 वर्ष आम्ही बघलोच नाही. तर तुमच्या निमित्ताने आम्ही पण बघू आणि जुने आठवणी आमचे ताजे होते. आणि मला वाटतं भावी जयान पण बघितल्याने नाही, म्हणजे लय लहान असताना त्यांना दाखवलं होतं. त्याच्यानंतर बघितलेलं नाही. त्यामुळे ही पण एक्साइटेड आहात आणि आम्ही पण एक्साइटेड आहोत. तर अल्बम आम्ही खोलतो. हा अल्बम तर ढॅन भावी आहे आता खोलता. असा ठेवा. हा असा ठेवा. बाहेर काढतात ना. अरे हो अल्बम नाही कव्हर आता आणखीन. बापरे बाप. मग कव्हर दाखवूया ना, फोटो दाखवूया ना. तर मंडळी लक्ष्मणची चौका दीपाली 11/5/2012 रोजी हे आमचं कार्य पार पडलेलं आहे. शुभ कार्य. आणि हा मांडीवर घ्या बाबा. असेच ठेवून. हा बघा या दीपाली आणि मी बघ. अरे केस ते गावातल्या ह्याने कापल्या नव्हत्या अक्षरशः. लग्नाच्या आदल्या दिवशी कापल्या आणि बारीक केल्या नव्हते. मी बघ असलो बॉडी बिल्डर होते. तो जिम का जायचो मी. कळव्याक जायचो मी. कळवा खारेगाव उदय जिम. तेव्हा मी जायचो. जर कोण कमेंट खारेगावचो कळवा खारेगावचो कोण असतात आणि उदय जिमचो कोण असतात तर प्लीज कमेंट मध्ये सांगा. आणि हो आमचो माझो पहिलो ड्रेस हो लग्न या ड्रेसवर लागला होता. आणि तुम्ही बघू शकता दीपाली आणि मी. चला नेक्स्ट पान. तर हळदीचा पहिला हे आहे ना सुरुवात. हा हळदीचा. हे बघ माझे भद्र होता. हे बघ दाढी करता. या हो पार्थ विनू बेटा विनय बाय आमचा आणि ही वहिनी आमची
हे बघ आजी, ते हात काढते वहिनीच्या तोंडावर हात ठेवून. आणि ही खारेगावची वहिनी आमची. आणि हे बघा हे आमचे फोटो. विनय दिसता. विनय बघ केवढं होतो तो. हे बघू शकतास तुम्ही बॉडी बिल्डर. हे बघा हे बघ आजी. अरे बापरे मी लयच कोवळं होतोय बापरे. हो बघा काय लहान वयात लग्न झालं. लहान वयातच झालेला. आणि ही ही कोण आहे? माझी सख्खी काकी. ही काकी ही ठाणे. माझी ठाण्याची सख्खी काकी. आणि ही वारली आता. आणि हे कोण आहात? हो बा आबा. आबा ना. आबा आणि गंधर्व होतो छोटा. आबा आणि गंधर्व. हा, बापरे गंधर्व ही माझी आहे. सख्खी मामी आहे. आणि ही दुसरी वहिनी असणार ठाण्याची. पुढे आहेत photos. पुढे असणार मोठे आता. दाखव फोटो. हे बघा ही कोणती ओळख आहे? ही कोणती ओळखा? ही बघा आई आहे माझी. बापरे किती तरणी होती. बापरे, आई एकदम, शपथ. केस आणि ही माझी black सख्खी आहे मामी. आजीचे. हे तुम्ही बघू शकतास. ही आजी आहे आणि ही वहिनी आमची. आणि हा माझा सक्को मामा. मामा. हो बघा. विनयचे त्याच्यानंतर पप्पा. विनयचे पप्पा. हे बघा बापरे, आमचे किती भाऊजी लांब सख्खे. होते सगळे. ही एक काकी आमची चुलत काकी. ही आजोबांची बहीण माझ्या. पप्पा तुझ्या आजीचा. खळ्यात लग्न केलं? हा अरे, हळद अंगणात होती. हळद आई. खळ्यातच. बापरे, खूप बघा मोठी काय हळद केली. आत्या हसता बघ किती आधी तुमची. हे बघा सर्व मंडळी आमची. हो विठ्ठल हा बघ मला काका. हळद लावता. विठ्ठला. हे बघा पप्पा काय झाला हो पप्पा. मी आणि हो विनय विनय. आणि हा पार्थ वाटतं. पार्थ नाही सिद्धेश वाटता. देशात. तर मंडळी मामा माका बाहेर काढता. तो काय मामा, रसा मामी. सून मामा मामी. तो माझो मित्र हा. कामावरचो सारंग गावालोचा. हा. त्याच्यानंतर काय ड्रेस हा कोण आहे? बघ हा, एकदम पप्पा. टकाटक. पप्पा तुम्ही आणि व्हाईट का हे बघा. घातलेला? व्हाईट म्हणजे व्हाईट कॉलर आहे हे पप्पा. बघा आजोबा. हे बघा पप्पा पप्पा पप्पा. बापरे आणि आजी आई आई बघा ही आमची आजी तर किती यंग होती. यंग होती बापरे. आणि विनय बघ एवढंच होतो. हे बघा हाय पण आहे. हो माझा फोटो. अरे मी लय बारीक होतोय. पप्पा पण आमचे लय बारीक होते. हे बघा आई मी पण तर लय कोवळं होतो. हो बघा मंडळी असं वाटत नव्हतं मी असं दिसायचं पहिलं हे आता मोठं अक्षरशः. व्हायच्यात फोटो दिसतो. हे बघा ही हो बघा मी पप्पाची मम्मी. लग्नात खुश नव्हते काय मी? असं काय असे दिसतं? त्यांना धरून आणला. असं काय मला धरून बांधून लग्न केलं ना काय जबरदस्तीने? बघ खुश नाही दिसत आहे मी. हे हळदीचं वाटतं. हे जो काय? हळद- हे खुश. आहे. ते हळदी का उचलल्याने होता म्हणून खुश आहे. हे बघा हे बा आजोबाचे अंबोरचे. हे सर्व पोलीसवाले आहेत. हे बघा हे पोलीसवाले आहेत आणि हे पण पोलीसवाले आहेत वाटतं. हे सर्व विठ्ठलचे मित्र. हे मामा ही मामी. हे आजोबाचे अंबोर. हे आजोबा. हा, आजोबाले तर हे नाचत मामा. बिचत होते. धुमशान घातले नव्हता. हे मामा पप्पा ऐकत नव्हता. नाचतात. आणि पप्पा काय तुम्ही हे काय बघा तुम्ही नाही का? हा यो मी हा हळदीकर ना. हडीकर माझा मित्र. यो सारंग प्रमोद वरोकर. हे सर्व माझे कामावरचे मुंबईवरून नेले होते माझ्या लग्नासाठी खास. हे बघा आता हो बघ. पप्पा आणि हाय काका. मी आणि हाय विठ्ठल. हे बघू शकतास तुम्ही. अरे बापरे बघ किती कोवळो होय तो. आई पप्पा हे घराकडचे फोटो आवडतात. लय यंग दिसत होते मी बापरे. आणि हो बाहेर पडताना लग्नात बाहेर पडत होते मी. तर हे बघ विनय. विनय पण हा काका वहिनी हा आजोबा. हा कोण आहे? हे लय छोटे गंधर्व तो. गंधर्व. हा पार्थ आहे. पार्थ. तसा. बापरे पार्थ केवढं हातो बघ. हे बघ आणि गंधर्व केवढ. हे बघ गंधर्व. आई शपथ लहान होते. आणि एक गेटने आमच्या विरवाडीच्या हा, गेटने ते बाहेर आता पडत हे होतो. हे बघ हे वाण्याचं अभि. दुकान हाय ना अभि हा. असं. हे बघा पप्पा. आई मी बाय हे सर्व वहिनी आजी पार्थ गंधर्व. पार्थ गंधर्व. गंधर्व छोटं होतं. गंधर्व लय केवढं छोटं होतं. छोटं. आणि पप्पा तुम्ही आणि बाबा गाडी गाडी नाही असून गेला? गाडी असून चाललंय 80 मी 80 कोणती 80. 80 80 गाडी. 80 असं 80 ना? हा होय बाबा VIP गाडी घेऊन गेला होता 80. आता ही बघा कोण बापरे ही कोण. मम्मी आमची हिरोईन. आणि हे बघ ही दीपालीच्या माझी आईन. मम्मी. हा बापरे. दीपाली. आणि पप्पा आहे माझे. हा हे हाय दीपालीचे वडील आहेत. आणि ही दीपालीची आई. हे आता वारले दीपालीचे वडील. आणि आई आहे ही बघा तुम्ही बघू शकतास. आणि मी पहिल्यांदाच लग्न हॉलमध्ये जायत होतोय तेव्हा मला ओवाळून आतमध्ये घेतल्याने. भाऊ ही कोणती सांग. आणि हे ही बघ मावशी
मावशी मावशी रुपाली म्हणजे माझी मेवणी दीपालीची बहीण माका स्वीट भरवता, कोणा भावोजींका स्वीट भरवता, काय भरवता काय ता पेढ्या वाटता, काकडी नाही तो. आणि विनय बसलो कोण तो काय बोलतात तो करवली काय करवली ना काय करवली ना काहीतरी बोलतात ते का धेडो धेडो धेडो. आणि हो मी आहे ही काकी माझी दर्शनची आई. हा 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 दर्शनची आई सख्खी काकी. ही बघ ही वहिनी बाय. आत्या. ही आत्या याची जुईनगरची. हा जुईनगरची आत्ते पप्पांची सख्खी बहीण. हे बघा विनय आणि मी. हो बघ माझा पप्पा आता आपल्या सारखा सारखा अल्बम उघडायला नाही लागेल. व्हिडिओ बघायचा आता आपण. हे मामा घेऊन आले हे का दीपाली का लग्नाच्या वेळी. हे बघा हे हॉल मध्ये सर्व बसलेले आहेत. आणि हे आजोबा आहेत. हा हे बघा हे दीपालीचे वडील. हे बघा माझे सासरे. हे तुम्ही बघू भावी बघून घे. तो बघितलं नव्हतं ना भावी नाही बघ. आजोबा हे बघा आजोबा. अच्छा हे मामा. हे मामा. हे पण आहेच राहत. आणि लगीन लागला बाबा एकदाच आहे बघा काय काय माहित होता एवढा ह्या होणार होता. किती लोक होती. किती लोक होती म्हणजे साक्षी लग्नाक आमच्या कोण म्हणू शकत नाही झाला की नाही. म्हटलं हे बघ किती लोक होती. हॉल भरलेलो ज्यांना सैलाब अक्षरशः लोटलो होतो. सगळं हे सर्व आमच्या गावचे चौगुले काकी. चौगुले काकी. हे बघा आता ही पोरा लय मोठी झाली लग्न पण झाली त्यांची त्यामुळे आता काय ओळखू दीपालीने ओळख आमच्या लग्नात केवढी होती ते बघा. भारती काकी बघ भारती काकी. ही सर्व वेंगुर्ल्यातलीच दिसतात मला. ही पण वेंगुर्ल्यातली आहे का बघितलंय मी. प्रतिभा आणि ही पण वेंगुर्ल्याची आहे. आणि ही माझी काकी सख्खी. आणि पिंकी काकी भारती काकी. बरोबर लग्न झाला बाबा. हे बघ कोण फोटो काढतोय ते कॅमेरा. अरे तेव्हा मोबाईल होते होते म्हणून माझ्याकडे पण होता पण तेव्हा काय व्हिडिओचा काय नाद नव्हता आमका. तुझ्यासाठी बापरे कुठे कुठे तुझ्यासाठी ही वहिनी. हा ही वहिनी आहे म्हणजे मावस भावाची बायको ही. ओके ही मोठी वहिनी. मामा वगैरे हात. हे बघा हे खुश नाही दिसत आहे मी. काय झालं काय बघ दीपाली खुश हा. गालात हे असता बघा. मी असत नाही काय झाला. हे सिरियस वाटतं. सिरियस झालो. टेन्शन इला लग्नाचा माका. हे काय करत आणि ओवाळणी वगैरे चालू आहे. ही मम्मीची. अरे बापरे काय तरणी होती हो माझी सासू. हे पार्थ आमचो. हे बघा पार्थ एवढंच होतो बघ. हे आता पार्थनी येत तेव्हा बायनी येत ना तेव्हा अल्बम दाखवूया परत दाखवूया. आणि आजीला पण दाखव. आणि हे बा भाऊजी ड्रेस बेस भारी होतो यार. आणि हे आजोबा हे पण वारले चुलत आजोबा माझे भरपूर. मामा तर लय कन्यादान त्याच्यानंतर रिसेप्शनचे बघूया. ड्रेस माझे काय ते भारी होते ठाण्यावरसून घेतलेले होते. हे साडी पण भारी आहे. बाय तेव्हा काय ऐकत नव्हतं. हे बघा ही मामी दीपालीची माझी बहीण. हा आमची मामी लागतात ती एका नात्यात. आणि दीपालीची मावस बहीण. मेहंदी काढली बघ मी. तूच काढली. नाही मी नाही काढली. मग मेहंदी डोळे झाकले डोळे झाकले मी. बाबा माका काय माहित नाही मी डोळे झाकून घेतलंय. काय माझ्या हातात कोणी जबरदस्ती बांधल्या आणि माका काय माहित नाही. हे बघा मम्मी तू स्वतः मेहंदी खाल्ली. किती 15 तोळ्याचा मंगळसूत्र दिलं होतं मी. किती तोळ्याचा होता. 3 तोळ्याचा होता ना. 3 तोळ्याचा होता. ओके. आणि दोन्ही आजी तुझे. बापरे खूप. ही बघ आई बघ आमची बाबा काय जंग होती ती. एकामेकाकडे बघत नाहीत बघ. हा राग आला त्याला. मामा मामा आहे तो तुमचो कान पिल्यान माझो. हे दीपक दीपालीचा भाव सक्को तो कान पिल्यान कान पप्पा खुश आहे. कुठे हसत. हे बघा हे काय बाबा फेरे मारताना मारताना दीपाली मारल्या 7 फेरी हो मी.
तू म्हणू शकत नाही. आणि अल्बम बघ काय अगदी लिवलेलं काय आहे. ही सांज काय सुखाने सजलेली अन दरवळणारा गंध तुझा, स्वप्नात तुझ्या मी ऋण झुंते, हे सत्य म्हणून मी भास तुझा. अरे बाप रे काय हे लिवल्यानं होतं. हो तेव्हा वाचलं होतं. अरे तेव्हा वाचलं होतं. आता किती वर्ष झाली. मी पण किती बारीक होते तेव्हा. हा काय तर सुको बोंबील. आणि मी पण बारीक होते बघ ना. तर मंडळी हा मम्मीने काय पोस्ट दिल्या ना ती बघ काय स्माइल. आणि मी बघ अजिबात मी काय हसतच नाही. आणि ड्रेस बघ माझं काय होतो तो एकदम खतरनाक ड्रेस. दीपाली ह्यो ड्रेस माझो माका आठवता मी खास घेतलं होतं. आणि हेव्हा ट्रेंडिंगला होतो. आता काय बोलतात तर माका आठवत नाही या ड्रेस का. ह्यो बघा किती हजार. हो ड्रेस मी तेव्हा 11,000 का घेतलं होतं. तेव्हा दीपाली एक ड्रेस ह्यो 11,000 माझी आणि 11,000 ड्रेस. हो हो ह्यो एक ड्रेस. आता तुमका कळला ना ह्या पहिल्यापासून आधीपासूनच खर्च. आता तर आहे पहिल्यापासूनच. हा ह्यो ड्रेस माझं 11,000चा तेव्हा. 5,000 साडी किती 5,000 साडी. एक ड्रेस हा अजून हत माझे किती मी घातलं होतं. तेव्हा मित्राचं तेव्हा नवीनच लग्न झाला होता. माझ्या लग्नाच्या अगोदर 15 दिवस लग्न झाला होता त्याचा. तेव्हा मी लग्नात त्याच्या गेलो होते. नंतर तो दोघंही आमच्या लग्नात गेले होते. आणि हे सर्व माझे मित्र. हे बघा हे मुंबईवरून खास इलेले. तडवी गोरे हे बघा पाटील. हे अलिबागचे आहेत. हे सर्व पाटील आहेत. आणि हे पुण्याचो हा. तो झारखंड तिकडचा वरचो हा. हे घाटावरचो हा. हे सर्व माझे मित्र आहेत. हे बघा त्याच्यानंतर अरे हसतं म्हणजे मान दाबीत नाही तर मानेवर ठेवा हसणार नाही तर काय गळ दाबून टाकायचं ते म्हणून हसतोय तो बी. आणि हे सर्व इथे पण मान्यवर आहेत गावातले ना. आत्तेचे मिस्टर आहेत माझ्या. हे बघा हे आजोबा आहेत. हे कट्ट्यावरचे सर्व आमचे मान्यवर आहेत. जबरदस्ती हे दीपाली जबरदस्ती असतात. आणि हे कोण हे सर्व कट्ट्यावरचे आमचे सर्व भावकी आमची. हे बघ हे विरवाडची भावकी. हे सर्व आमच्या. दीपाली बघ काय अगदी पदर बिदर घेऊन ऐकत नाही कसंच. हे सर्व विरवाडचे आहेत आमचे. हा कोयंडेच आहेत सर्व आमचे. हे तुम्ही बघू शकतास. हे बघा हे वाडीतले सर्व आमच्या फंटर माझे. हे सर्व आमचे कोयंडे. डोळे बंद केले इथे. हो हो डोळे बंद केले. हा बघ बसलाय बघ कसो आहे अगदी आरामात अगदी ऐकत नाही मी कसो. हे बघ विठ्ठल बघ बाबा काय तो. हा हे बघ माझा ड्रेस बघ. हे बघ हे ते ही तेव्हा स्टाईल होती ती. ह्या ड्रेसचं काय आठवत नाही. आणि विठ्ठल कसोच ऐकत नाही बघ. कसले घेतलं होतं झगामगा केला. झगामगा म्हणजे ऐकत नव्हतो आम्ही दोघं. चप्पला पण मोजडी होते मोजडी. आणि ते पण खतरनाक. तेव्हा सॉक्स विक्स घातलं होतं बाबा. चला चेंज. हे काय करताय बाबा मी हात बीत ठेवून बघ जबरदस्ती असतंय मी. आणि हे सर्व आत्तेचे मिस्टर. हे आत्या माझी सख्खी. तिची सासू ही. त्याच्यानंतर हे म्हणजे आत्तेचे माझे मिस्टर काका माझे ते वारले. हे त्यांचं मुलगो छोटंवालं. हे बघा हे आजोबा हात आहे. पप्पा बघा काय ते शेरवानी घातल्याने ती केवढी बापरे. आणि तो शाल पण गळ्यात घातल्याने ती खाली टेपू गेली आहे. एवढी मोठी घातली नाही पप्पाने. आई बघा आमची आई आमची माका नवालाच वाटतं. लय यंग होती आई आमची. ही बघा 13 वर्ष झाली ना. 13 वर्ष झाली. माझा फोटो हे बघा दीपाली आमचा ब्लॅक अँड व्हाईट मध्ये. चला चला काय चाललाय एकटाच फोटो. यो माका मोठो मामा दुसरो. हे बघा आणि हे बघ आबा. आबा लय हिरो दिसायचो तेव्हा बापरे. खतरनाक होतो आबा आमचं सगळेच खतरनाक. आणि हे माझे काका. ही काकी आणि हे गोव्यात राहतात. हे त्यांचे 2 मुली. हे पप्पांचे मित्र एकदम खास जावेद अली. आणि हे बघा हे आत्ते बाय पार्थ विनय आणि भाऊजी. हे बघा
हे सर्व हे कोण? वाडीतले आमच्या सर्व हे पंटर. चिल्लर पार्टी हे मी चिल्लर सांगते पार्टी. कोण कोण हा आहेत चला त्याच्यात. सांग. ह्यो पार्था नाही ह्यो पार्था पार्थ, सिद्धू ह्यो हा. विनय बसलो तो विनय, ह्यो ना तो राज ना ह्यो राज राज, मोहित. मोहित हा दर्शन दर्शन बघ दर्शन एवढं. आमचं एवढंच ते सगळे आणि ह्यो ह्यो माहित नाही बाकी मी सर्वांग वहिनीच्या ओळखते. मामाचं ना तो असणार कोणतं नाव आहे एवढं सर्व आमच्या वाडीतले आहेत. हे माझा खास मित्र महेश सावंत, गावातलंच हा. हे आत्ते माझे, हे 2 आत्या, काका हे काका, भाव, हे आमचे सर्व दोन फॅमिली बहिणी, म्हणजे हे 2 पप्पांचे. भाव. हे काका माझे सख्खे काका एक आत्या मिसिंग आहे यांच्यात. हा जे ठाण्यात पोलीस मध्ये होते, ठाणा सिटी ठाणा ग्रामीण मध्ये होते. हे सख्खे काका माझे, हे वारले. आणि ही सख्खे आत्ते आता इली होती गोंधळ आता गोंधळ गेली होती. ही रत्नागिरीची, ही जुईनगर. जुईनगरची. आणि दिव्याची नाही याच्यात. दिव्याची मिसिंग आहे म्हणजे हा, ती आता 5 गावी भावंड. इली होती, आता नाही. आणि हे सर्व माझे मित्र विक्रम वगैरे, प्रशांत, आजोबा माझे सख्खे आजोबा. ह्याच्यातले हे बघा, हे आजोबा आमचे हे वारले. त्याच्यानंतर हे सख्खे चुलत आजोबा हे वारले, हे वारले, हे वारले, हे वारले. हे काका ज्यांच्यावरती भवानी यायचे आमचे ते आहेत आता. पप्पा आणि बहुतेक हे पण वारले आहेत. हे आजोबा. हे आजोबा, काका आणि हा आबा आमचं शार्पशूटर त्यांच्यासोबत म्हणजे. आणि हे विठ्ठलचे साहेब होते आणि त्यांचे मिसेस. तर सगळ्यांची ओळख करून देत ठेवलं तर हे सर्व ज्येष्ठ नागरिकात बसलेले आहेत आणि सगळ्यांची आता ओळख करत ठेवलं फोटो आहे सगळीकडे वाटतं. कारण हे घरातले हे बघ, हे सर्व घरातले आहेत यांचे. ही बघ, ही माझी माऊस बहीण, ही सक्की बहीण रूपा. रुपा तुझ्यापेक्षा भाव. उंच, बापरे. हो, माझ्यापेक्षा ताडमाड. उंच आहे. दीपक भाव माझं, हे भावजी, ही ताई, हे भावजी. हा हे बघा गुलाबजाम भावी, गुलाबजाम होते भावी. तुका हवे काय गुलाबजाम? मला द्या ना, तुम्ही काय म्हणा. आम्हीच खातो आमच्या लागलाच. हे बघ गुलाबजाम. हे माझे काय मित्र बघ जेवणात जेव काय बसले काय आहेत. होतं? विठ्ठल विठ्ठल सर्व जेव बसले आहेत. हय फंट बाई, दीपक हे आहे बसले आहेत जेव. टेस्टी हे बघ माझी वरात बघ. तुका काय भावी वाटला? काय साधी वाटली का वरात माझी? हे बघा नाचतात ते. एवढी मोठी वरात काढले होते हे सर्व गावातले फंटर माझे. रात केला होतास, रात झाली 10 वाजले मला ते. मग ऐकतात का आमचे फंटर? हे बघ घरात येताना हे देवाकडचं फोटो हे देवाकडचं आमचं देवारो. तेव्हाच आणि हे ते ही काकी आहे बघ. हा गृहप्रवेश करतात हे. झालं माप पाडवून झाला ना. द एंड मेड फॉर इच अदर. ऐकत नाही बाबा. संपला आता. तर मंडळी आमचं आता अल्बम बघून झालो. आमचं अल्बम कसं वाटलो, आम्ही कसे दिसत होतो. मंडळी ह्यो आमचं अल्बम लय वर्षाने आम्ही 13 वर्षाने आम्ही आता उघडून 13 वर्षाने बघितलं. एकदा बघितलं होतं, त्याच्यानंतर मला वाटतं 5-7-8 वर्ष आम्ही नाहीच बघितलेलं. त्याच्यानंतर बघितलं तर ते सर्वात मेन म्हणजे असं वाटला की आम्ही लय यंग होतो. आई पप्पा हिचे आई वडील आम्ही सर्व यंग होतो असं वाटतं. आणि दुसरा म्हणजे जे आमच्या लग्नाच्या वेळी वयस्कर होते ज्यांका आम्ही मानत होतो ते बहुतेक सर्व आता मिसिंग आहेत त्याच्यात. ते म्हणजे एक वेगळंच वाटला. म्हणजे बहुतेक जे ज्येष्ठ नागरिक होते आमच्या लग्नात ते आता नाही आहेत ह्याच्यात. पण कायमस्वरूपी ह्या अल्बममध्ये आमची आठवण त्यांची आहे राहुली. मेन म्हणजे दीपालीचे वडील पण वगैरे बहुतेक सारे मी बघितलंय. तर माकाचा असा वेगळा वाटत होता. तर असू देत, लय मोठी गोड आठवण आहे अल्बम म्हणजे आमचं. आणि तुमच्या कमेंटमुळे माका वाटतं आमका ती आठवण झाली. आणि भावी आता 8 वर्षापूर्वी आम्ही अल्बम बघितलं असणार. तेव्हा भावी किती वर्षाची असणार? 3-4 वर्षाची होती. त्यापासून त्यांनी पण बघितलेलं नव्हतं. तर आपण शॉकिंग झाला असणार अल्बम बघून. आणि त्यापेक्षा जियान तर एकदा पण बघितलं नाही अल्बम. भावीन तरी म्हणजे लहानपणी बघितलं पण भाविक आठवत नाही ना. भावी तू आठवता अल्बम बघितलेला? हा लोक म्हणजे त्याच्यात जी लोक आहेत ती आठवतात. तर म्हणजे हा ती बाय बी हेंका आठवता. म्हणजे बाय अशी होती, ही बाय ओळखू शकतात ती. म्हणजे ह्यानी अल्बम बघलेलो पण आठवत नाही. तर आता जियाक दाखवतोय. जिया खरंच शॉकिंग होणारा.
आणि मंडळी खरंच भारी वाटलं अल्बम परत एकदा बघून. आणि माझे कपडे बघून लय भारी वाटला, कारण तेव्हा एकदम स्टायलिश होते. फक्त एक झाला की दीपालिका स्टायलिश कपडे किंवा साडीओ घालूक नाही भेटलेत. तर दीपालीचा ह्या आता बोलून दाखवल्या ना माका, तर दीपालीचा हुकुम सर आकोकर. आणि आम्ही 25वी ना 25 करूया काय, 15वी अॅनिव्हर्सरी का आपण तुका चांगले साडी वगैरे असं घेऊया भारीतली अशी. आणि आपण वाढदिवस करूया लग्नाचं 15वं 25. तेव्हा लय म्हातारे असणार आपण. आता किती वर्षाचं झालो? 13. आणि मग 12 वर्षांनी कसे असू आम्ही? म्हातारे झाला असता. अजून तेवढी बाकी आहे. म्हणजे तेव्हा काय बोलतात ते लय म्हातारे असणार. ही यंग असणार, कॉलेज विलेजचे असणार. हे भावीचा लग्न पण झालेला असा. मग 12 वर्ष म्हणजे झाला का? आता हा भावी आता किती ह्या लग्न नाही पण हा लग्न झाला असं आम्ही मुलगो बघत असो. आता भावी किती वर्षाचा? 11. आणि 12 वर्षांनी किती होणार? 23 वर्ष. मग अरे 27व्या वर्षी माझं लग्न झाला. तुझा किती वर्ष झाला? मग तेव्हा तेव्हा ह्या असणार तुझ्या वयाचा असणार. विचार कर. मग 15 ठीक आहे, 2 वर्षानंतर आपण करू शकतो वाढदिवस. 15वा वाढदिवस करू. मंडळी सबस्क्रायबर आमचे तुम्ही दिसत नाही माका कारण मी समोर नाही. तर मंडळी तुमका पण आम्ही बोलव, एक मोठं मस्तपैकी हॉल घेऊ. दीपालिका आवडती साडी घेऊ मस्तपैकी. अजमेरा फॅशन मसून आणू. सुरत नको सुरत नाही आम्ही डोंबिवलीकच आपल्या दुकानात आहे काहीतरी घेऊ. ह्यांचा तुमचा काय मग काय आला मुलांचा काय संबंध नसतात. तर म्हणजे सर्व ठेवू आम्ही. आणि तुमका पण आम्ही बोलव. बघू काय पैसो खिशात पैसो पाणी असलो तर म्हणजे व्हिडिओ बघा तुम्ही. आणि असंच आमच्यावर प्रेम ठेवा. आणि काय प्रश्न असतील तुमचे तर अजून एकदा विचारून ठेवा. अल्बम कसं वाटलं आणि कोण चांगला दिसत होता, दीपालिका मी, तर आपण कमेंट मध्ये सांगू विसरू नको. आणि माझं ह्यो ड्रेस कसं वाटलो. आणि ह्या ड्रेसाक काहीतरी म्हणतात नाव होता तेव्हा, पण तो आता मी विसरलाय. तुमका जर माहित असात तर कमेंट करून सांगा ना. आता व्हिडिओचं एंड करतो आम्ही. व्हिडिओ लय मोठं झालो. पापलेट वगैरे खाल्लं होतं आम्ही आता. आणि जिया स्कूलला गेली. आता हे रोज असंच होणार. एक स्कूल का असणार, एक घरा का असणार. सकाळच्या व्हिडिओचा दोन्ही. पण आताच्या व्हिडिओ पण मग सकाळीच्या व्हिडिओत जिया होती, आता दुपारच्या व्हिडिओत भावी आहे. तर हे आता असंच होणार. तर मंडळी आता हे व्हिडिओचं आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा.